नमस्कार. आज आपण पाहणार आहे इनपुट मॉड्यूलमध्ये जे वायरिंग केलेलं असतं ते कशा प्रकारे करतात. जसं या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे, दोन प्रकारे आपण वायरिंग करू शकतो. ह्याच्यामध्ये फर्स्ट जे दाखवलेलं आहे इनपुट मॉड्यूल, यामध्ये कॉमन 24 व्होल्ट 24 व्होल्ट हे कॉमन घेतलेलं आहे. ओके, इथं स्विच कनेक्ट केलेला आहे आणि त्या स्विच थ्रू दुसरा जे काय टर्मिनल आहे त्याला कनेक्ट केलेलं आहे. तसंच हेच कॉमन व्होल्टेज आपण इथं घेतलेलं आहे आणि हे या इनपुट टर्मिनलला कनेक्ट केलेलं आहे. अशा प्रकारे 24 व्होल्ट दोन्हीकडं आपण काय घेतलं आहे, 24 व्होल्टच घेतलेलं आहे आणि ते कॉमन घेतलेलं आहे. ओके, मग ह्याच्यामध्ये हे जर इनपुट मॉड्यूल 24 व्होल्टच असेल तर आपण इथं 24 व्होल्टच इनपुट देतोय, त्यामुळे ह्याला कन्वर्ट करण्याची गरज नाही. पण समजा इथं आपण 24 व्होल्ट एक्सटर्नली दिलंय आणि हे इनपुट मॉड्यूल जर काय करत आहे 24 व्होल्टचं कन्वर्जन 5 व्होल्टमध्ये करणार असेल तर त्याला ते 24 व्होल्ट कन्वर्ट करावं लागेल. ओके, म्हणजे ते कशावरती डिपेंड आहे, ते जे काही इनपुट मॉड्यूल आहे ते व्होल्टेज कितीमध्ये कन्वर्ट करणार आहे. नॉर्मली 5 व्होल्टमध्येच कन्वर्ट केलं जातं, कारण ह्याच्यामध्ये जो प्रोसेसर आहे, ह्याच्यामध्ये CPU जो आहे या PLC मध्ये, त्याला 5 व्होल्टच दिलं जातं. ओके, नंतर नेक्स्ट टाईपचं बघा वायरिंग. ह्याच्यामध्ये इनपुट मॉड्यूल जे आहे ते दोन प्रकारे आपण कनेक्ट करू शकतो. एक 230 व्होल्ट दिलेलं आहे आणि दुसरं 120 व्होल्ट दिलेलं आहे. आता हे 230 व्होल्ट AC असेल तर AC किंवा DC असू शकतं. तर हे कन्वर्जन ह्याच्यामध्ये इनपुट मॉड्यूलमध्ये हे 230 व्होल्ट जे आहे हे कन्वर्जन पहिलं ACच जर असेल तर ते DC मध्ये केला जाईल. नंतर त्याचं कन्वर्जन कमी व्होल्टेज म्हणजे 5 व्होल्टमध्ये केलं जाईल आणि नंतर ते पुढं CPUला दिलं जाईल. तसंच इथं पण काय 120 व्होल्ट दिलं आहे. 120 व्होल्ट AC असेल तर ते DC मध्ये कन्वर्ट होणार. नंतर कन्वर्ट झालेलं DCचं व्होल्टेज 5 व्होल्टमध्ये कन्वर्ट केलं जाणार आणि ते नंतर CPUला देणार, कारण CPU 5 व्होल्टवरतीच प्रोसेसिंग करणार आहे. त्यासाठी ते जे काय आपल्याला इनपुट मिळणार आहे ते आपल्याला 5 व्होल्ट लेवलला कन्वर्ट करावं लागणार आहे. ओके, अशा प्रकारे दोन प्रकारे आपण वायरिंग करू शकतो. नंतर नेक्स्ट जे आपण पाहणार आहे ते आहे सिंकिंग आणि सोर्सिंग. त्यामध्ये सिंकिंग आणि सोर्सिंग, इनपुट मॉड्यूल आणि आउटपुट मॉड्यूल दोन्हीला सिंकिंग आणि सोर्सिंग असतात. सिंकिंग आणि सोर्सिंग म्हणजे काय, तर सिंकिंग आणि सोर्सिंग हे करंटच्या डायरेक्शनवरती डिपेंड आहे. आता हे जे इनपुट डिव्हाइस आहे, ओके, हे जे इनपुट डिव्हाइस आहे ते इनपुट डिव्हाइस काय करत आहे, तर ह्या इनपुट डिव्हाइसला करंट येतोय, म्हणजे इनपुट डिव्हाइसकडे इनपुट मॉड्यूल करून इनपुट डिव्हाइसला करंट येतो. म्हणजे तो काय करतोय, करंट घेतोय. म्हणजेच काय करतोय, करंट सिंक करतोय. ओके, सिंकिंग म्हणजे हा इनपुट डिव्हाइस आता कसा कनेक्ट केलाय, तर सिंकिंग मध्ये कनेक्ट केलाय, म्हणजे त्याला करंट त्याच्याकडे येतोय. ह्या इनपुट मॉड्यूल करून इनपुट डिव्हाइसकडे करंट येतोय, म्हणून हा सिंकिंग मध्ये कनेक्ट केलाय आपण म्हणू शकतो. आणि इथं जर इनपुट डिव्हाइस पाहिलं तर हा इनपुट डिव्हाइस काय करतोय बघा, या इनपुट डिव्हाइस कडून कुणाला जातोय करंट, इनपुट मॉड्यूलकडे जातोय. मग आपण काय म्हणू शकतो, हा जो डिव्हाइस आहे इनपुट डिव्हाइस, तो काय करतोय, सोर्स करतोय. काय सोर्स करतोय, तर करंट सोर्स करतोय. आणि कुणाला करतोय, तर इनपुट मॉड्यूलला करतोय. ओके, इनपुट मॉड्यूलला तो करंट सोर्स करतो. अशा प्रकारे आपण सिंकिंग किंवा सोर्सिंग म्हणू शकतो. आता हेच जर आपण काय बघितलं, इनपुट मॉड्यूल. आता इनपुट मॉड्यूल इथं बघितलं तर हा इनपुट मॉड्यूल काय करतोय, करंट ह्या इनपुट डिव्हाइसला देतोय. म्हणजे आता सोर्स कोण करतोय, इथं
इनपुट मॉड्यूल सोर्स करतोय. काय इनपुट मॉड्यूल करंट इनपुट डिव्हाइसला देतोय, म्हणजे हा काय करतोय, सोर्स करतोय. आणि इथं जर बघितलं दुसऱ्या डायग्राममध्ये, तर याच्यामध्ये हा सिंक करतोय, म्हणजे याला करंट येतोय इनपुट मॉड्यूलला, म्हणून हा काय झाला इथं इनपुट मॉड्यूल सिंकिंग टाईप झाला. असं हे इनपुट डिव्हाइस आपण पाहतोय का इनपुट मॉड्यूल पाहतोय त्याच्यावरती डिपेंड आहे. जर तो करंट घेत असेल म्हणजे ते काय झालं, सिंकिंग डिव्हाइस झालं किंवा सिंकिंग मॉड्यूल झालं. जर तो करंट सप्लाय करत असेल किंवा दुसऱ्या डिव्हाइसला देत असेल तर तो सोर्सिंग झाला. मग ते इनपुट मॉड्यूल असू शकतं किंवा डिव्हाइस असू शकतं. फक्त एवढाच कन्सेप्ट आहे की करंट त्याच्याकडे येतोय का तिथून बाहेर जातोय, याच्यानुसार ते सिंकिंग किंवा सोर्सिंग पण म्हणू शकतो. तसंच आउटपुट, आता इथं जर पाहिलं आउटपुट लोड, तर आउटपुट लोडला करंट येतोय, म्हणजे आउटपुट लोड काय झाला, सिंकिंग आउटपुट लोड झाला. पण त्याच वेळेस आउटपुट मॉड्यूल काय झालं, सोर्सिंग, कारण आउटपुट मॉड्यूल ह्याला करंट देतोय किंवा करंट सप्लाय करतोय, म्हणून आउटपुट मॉड्यूल काय झाला, सोर्सिंग आउटपुट मॉड्यूल झाला. पण आउटपुट लोड काय झाला, सिंकिंग आउटपुट लोड झाला. ओके, आउटपुट मॉड्यूलमधून करंट जातोय किंवा तो पुढे देतोय, सोर्स करतोय, म्हणून आउटपुट मॉड्यूल हा सोर्सिंग टाईप झाला. पण आउटपुट लोडला करंट येतोय किंवा तो घेतोय करंट, म्हणून तो काय झाला, सिंकिंग टाईप आउटपुट लोड झाला. नंतर नेक्स्ट इथं जर पाहिलं तर आउटपुट मॉड्यूलला करंट येतोय, म्हणजे त्याच्यामध्ये करंट येतोय, म्हणजे आउटपुट मॉड्यूल कुठला टाईप झाला, सिंकिंग टाईप आउटपुट मॉड्यूल झाला. आणि हा आउटपुट लोड त्याला करंट देतोय, म्हणजे आउटपुट लोड काय झाला, सोर्सिंग टाईप झाला. हा सोर्स करतोय, ह्याच्यातून करंट इकडे येतोय, जो देतोय करंट तो काय झाला, सोर्स, आणि जो करंट घेतोय काय झाला, थोडक्यात सिंकिंग झाला. सोर्सिंग आणि सिंकिंग ह्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट आहे. काय पाहिलं आपण, वायरिंग, जी काय टिपिकल वायरिंग आहे, ते वायरिंगमध्ये मे बी काय करतात, कॉमन सोर्स घेतात, म्हणजे त्या इनपुट मॉड्यूलवरती सप्लाय दिलेला असतो, तो कॉमन घेऊ शकतो आपण, किंवा एक्सटर्नल वेगळं व्होल्टेज पण आपण घेऊ शकतो, जसं इथं घेतले 230 व्होल्ट 120 व्होल्ट, असं पण आपण त्याला कुठला देऊ शकतो. ते इनपुट मॉड्यूल नंतर ते कन्वर्ट करणार आहे. ते इनपुट मॉड्यूलवरती डिपेंड आहे. तर नेक्स्ट काय बघितलं आपण, सिंकिंग आणि सोर्सिंग इनपुट मॉड्यूल. सिंकिंग, आता हा काय करतोय, करंट ह्या इनपुट डिव्हाइसला देतोय, मग विथ रिस्पेक्ट टू इनपुट डिव्हाइस सोर्स कोण झाला, इनपुट मॉड्यूल झाला, आणि इनपुट डिव्हाइस करंट घेतोय, म्हणजे इनपुट डिव्हाइस आता काय झाला, सिंकिंग झालं, सिंकिंग. ओके, आणि इथं जर पाहिलं तर इनपुट डिव्हाइस याला करंट देतोय, म्हणजे सोर्स कोण झाला, इनपुट डिव्हाइस झाला, आणि सिंक कोण करतोय, तर इनपुट मॉड्यूल करतोय. तेच इथं पाहिलं तर इथं आउटपुट मॉड्यूल करंट कोणाला देतोय, आउटपुट लोडला, म्हणजे सोर्स किंवा सोर्सिंग कोण करतंय, आउटपुट मॉड्यूल करतंय, आणि सिंकिंग कोण करतंय, आउटपुट लोड करतोय. तेच इथं पाहिलं तर आउटपुट लोड करंट कोणाला देतोय, आउटपुट मॉड्यूलला, म्हणजे आउटपुट लोड काय झाला, सोर्स झाला, आणि आउटपुट मॉड्यूल काय करतोय, सिंक करतोय. अशा प्रकारे सिंकिंग आणि सोर्सिंग हे एक्झाममध्ये विचारू शकतात. सिंकिंग आणि सोर्सिंगचा कन्सेप्ट बऱ्याच वेळा एक्झाममध्ये विचारलेला आहे.